पालकांनी तक्रार करायची नाही, मुलं शांत बसत नाहीत म्हणून. बसली आहेत ना शांत? फक्त शांत बसवता आलं पाहिजे. एकदमच प्रेक्षकांमध्ये आता आपल्या समोर हे सगळे माझे सगळे सिनियर विद्यार्थी बसलेले आहेत. जसे ही सगळी छोटी मुलं होती, असेच हे सगळेजण मुलं छोटी छोटी होती आणि आता मात्र ते माझ्याबरोबर वाजवत आहेत. त्यांच्या प्रत्येकाच्याकडे वेगवेगळी वाद्य आहेत. कदाचित लांबनं फार दिसणार नाही, पण आवाज ऐकायला येईल. तर आपण आवाज त्याच्यातला नक्की ऐकूया. हे वाद्य म्हणजे काय आपल्याला दिसत असेल, काही जणांना लांबणं दिसत नसेल तर बादली आहे आणि ताटली आणि त्याच्यात पाणी भरलेलं आहे आणि त्याच्यातून देखील आवाज तयार होऊ शकतो. एवढंच फक्त आपल्याला दाखवायचं होतं की वाद्य निर्मिती किंवा ताल निर्मिती ही कशातूनही होऊ शकते.
अनघा वाद्य वाजवते त्याला घटम म्हणतात. साऊथ इंडियामध्ये हे वाद्य वाजवलं जातं. अंगठ्यांनी ते वाजवलं जातं. क्या बात आहे. वा वा. जीव खाऊन चाललेला आहे, काय हरकत नाही. प्रश्नच नाही, ते पर्याय नाही ना आता काही. एकदा आपल्या कॅमेरावाले काका जे आहेत त्यांच्यासाठी टाळ्या. क्या बात आहे. वा वा. असा रसिक माणूस पाहिजे. त्यांचं काम करत असताना ज्यावेळेस मी टाळ्या वाजवायला सांगितलं त्यांनी वाजवलेल्या. धन्यवाद. क्या बात आहे. आता सगळ्यांनी एकत्र. धन्यवाद धन्यवाद. फार सुंदर आपण सर्वांनी वाजवलं. आता कलातीर्थमध्ये नेहमीप्रमाणे एक छान गोंधळ गोंगाट सगळं चालू होता. या सगळ्या कार्यक्रमाच्या दरम्यान बऱ्याचशा शाळा, सगळे कॉलेज चालू झाले आहेत, सगळं चालू झालेलं आहे. मुलांचा जिथे गोंगाट नाही तर ते त्या घराला घर पण नसतं. म्हणजे मुलांनी दंगा केलाच पाहिजे. पण असा जर समजा दंगा जर आपल्याला थोड्याशा वाद्यांच्या स्वरूपात जर ऐकायचा असेल तर तो कशा पद्धतीने येईल त्याचा एक छोटासा मी प्रयत्न करतो. तिंबडी किंवा चोंडकं नावाचं जे वाद्य असतं तर ते म्हणजे लहान मुलं आहेत आणि ड्रम किंवा डग्गा म्हणजे त्या लहान मुलांचा जो दंगा चाललेला आहे तर त्या दंगा करायला आल्यानंतर खूप जर दंगा झाला तर त्यांना गप्प बसवण्यासाठी काका काकू कोणतरी असतात ना मोठे, ते आहेत. तर ते कशा पद्धतीने असतील. लहान मुलं पहिल्यांदा ज्यावेळेस एकमेकांना खेळण्यासाठी बोलवतात त्यावेळेस
आणि मग हा दंगा थांबवण्यासाठी मोठी काही लोक असतात, मग त्यांचा आवाज येतो मोठा पहिल्यांदा आधी त्या मुलाची आई त्याला ओरडते, त्यावेळेस साधारण रडण्याचा सूर जरा होतो.